श्री सद्गुरुभ्यो नमः. नमस्कार. आपण पहिल्या व्हिडिओला दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तर आता आपण दुसऱ्या विषयावर आलेलो आहोत. पहिल्या भागामध्ये आपण बघितलेलं आहे की मन आणि शरीर या दोघांचा संबंध कसा आहे आणि एकाचा दुसऱ्यावर परिणाम होऊन व्याधींची निर्मिती कशी होऊ शकते याच्याबद्दल आपण थोडक्यात उहापोह केला. आता आज आपल्याला या भागामध्ये बोलायचं आहे ते म्हणजे मन आणि शरीर या दोघांचं पोषण करणारं अन्न. कारण आयुर्वेद जो आहे आणि अध्यात्मशास्त्र जे आहे या दोन्हीमध्ये आहार सेवन याच्यासाठी अतिशय लक्ष देऊन काही गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत. पहिले आपण आयुर्वेदाकडे जाऊया. आयुर्वेदामध्ये पहिली आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगितलेली आहे ती म्हणजे भूक लागली नसताना खायचं नाही. फक्त भूक लागेल तेव्हाच, जोपर्यंत पोट भरत नाही तोपर्यंत खायचं. बरं, पोट भरणं या प्रकाराला सुद्धा लोक अगदी तडस लागेपर्यंत खातात आणि ह्याला पोटभर खाणं असं नाव देतात. एस्पेशली आया जेव्हा मुलांना भरवतात तेव्हा ते मूल घास नको नको म्हणत असताना सुद्धा घालणं सुरू असतं आणि हा प्रत्येक घरात अनुभव असतो थोडाफार. तर आयुर्वेदामध्ये पोटभरचा कन्सेप्ट काय आहे तर तृप्ती आणि तुष्टी या दोन्ही गोष्टी तिथे असल्या पाहिजेत. आपलं खाणं झालं की आपण त्याला तृप्त झालो म्हणतो, पण तुष्टी म्हणजे काय तर त्या खाण्यातनं आपल्याला आनंदही मिळायला पाहिजे. कारण आनंद न घेता खाल्लं तर त्यातनं काही विशेष चांगला आहार रस बनत नाही. कारण आपल्या भावनांचा आपल्या अन्नावर डायरेक्ट परिणाम होत असतो. ठीक आहे, हा एक भाग झाला. दुसरा भाग असा आहे की तुष्टी आणि तृप्ती या दोन्ही विषयांना घेऊन तुम्ही जरी जेवलात तरी सुद्धा महत्वाचा भाग उरतो की किती जेवावं. तर सावकाश जेवावं. सावकाश म्हणजे हळू जेवणाचा अर्थ आहेच, म्हणजे योग्य स्पीडनं. परंतु त्याही पेक्षा महत्वाचा अर्थ आहे अवकाश, म्हणजे आपल्या आमाशयामध्ये थोडी जागा, एक चतुर्थांश जागा शिल्लक ठेवून आपण जेवलं पाहिजे. का तसं सांगितलं असावं? थोडा भाग पाण्यासाठी पाहिजे, थोडा भाग अन्नासाठी पाहिजे आणि थोडा वायू म्हणजे मोकळी जागा पाहिजे. म्हणून अवकाश जेवा असं सांगतात. तर ह्याचं कारण तुमच्या आमाशयात अन्न गेल्यानंतर ते घुसळलं जातं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यावर ऍसिड्सची किंवा काही पाचक संप्रेरकांची हे होते, प्रक्रिया होते आणि ते घुसळून नंतर पुढे सरकतं. तर आता हे जे होणार आहे ह्यासाठी जागा असेल तर ते होईल. जर तुम्ही गच्च भरला असेल तर ते हलणार कसं? त्याच्यात पचनाची प्रोसेस पहिल्या टप्प्यातच बिघडून जाते. म्हणून अवकाश जेवायचा आहे. अवकाश कधी जेवलं जाईल? जेव्हा तुमचं तुमच्या जेवणाकडे लक्ष असेल. किती जण जेवणाकडे लक्ष देऊन जेवतात हल्ली? 90% घरांमध्ये टीव्ही बघत, मोबाईल बघत, पुस्तक वाचत किंवा किंडलवर एखादं काहीतरी वाचत किंवा अगदी जोरजोरात गप्पा मारत किंवा डायनिंग टेबलवर दिवसभर भेटायला वेळ न मिळाल्यामुळं स्फोटक विषय काढून वादविवाद करत जेवणं होतात. आता ह्या सगळ्यामध्ये होतं काय, हे बाकीचे मुद्दे महत्वाचे ठरतात की तुम्ही कुठलं मूवी बघताय, सिरियल बघताय जेवताना, किंवा तुम्ही मोबाईलवर काही गेम खेळताय किंवा काही बघता आहात ते, किंवा मग तुम्ही जे एकमेकाशी बोलता ते विषय, एकमेकाबद्दल काय त्याच्यामुळे चिडचिड चालली आहे किंवा काही चाललंय हे विषय, किंवा आपण एखादं पुस्तक वाचत असू तर त्या पुस्तकातला विषय, ह्या गोष्टी महत्वाच्या ठरतात, प्रायमरी ठरतात. आणि जेवण ही प्रक्रिया होते सेकंडरी. मग तुमचं तुमच्या जेवणाकडे लक्ष राहत नाही. त्या भाजीत काय कमी आहे, जास्त आहे, किंवा आपण अर्धी पोळी जास्त खाल्ली जाते. मुलं आजकाल ओबेसिटी का वाढते? बिकॉज मुलं काय करतात, मुलं टीव्ही बघत जेवतात किंवा मोबाईल बघत जेवतात. मग त्यांना माहित असतं की आता आपलं जेवण संपलं की आपला टीव्ही बंद केला जाणार आहे किंवा आपल्या हातातनं मोबाईल काढून घेतला जाणार आहे. मग कुठेतरी त्यांचं सबकॉन्शियस माइंड कॅल्क्युलेशन करतं आणि ते काय करतं, मला अजून अर्धी पोळी, हा अजून थोडा भात खातो. भूक नसते. आपली शरीर आपल्याला त्यावेळेला तसं इंडिकेशन देत असतं, पण आपण मुलांना ते बघायची सवय सुद्धा लावत नाही आणि मोठी लोक सुद्धा ह्याच्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करतात. त्यामुळे अति खाणं होतं आणि अजिबात लक्ष न देता खाणं होतं. मग अवकाश खाणं होणार कसं? कारण आपलं आपल्या जेवणाकडे लक्षच नाहीये. हा झाला एक भाग. दुसरा भाग असा येतो की आपण जे जेवतो त्याच्यावर संस्कार होतात आणि हे संस्कार अत्यंत महत्वाचे असतात. म्हणून आपल्याकडे जेवणाच्या साठी काही नियम घालून दिलेले आहेत.
पूर्वी प्रार्थना करावी असं आपल्याकडे सांगितलं जातं. प्रत्येककडे वेगळ्या वेगळ्या प्रार्थना असतात. कुठे संस्कृत म्हणलं जातं, कुणी मराठी असतील तर वदनी कवळ घेतासारखं म्हटलं जातं. पण आपल्याकडे ही प्रार्थना आवश्यक मानली आहे. आजकाल कुणी त्याचा विचार करत नाही आणि हे काय आम्ही काय असं म्हणत नाही. ठीक आहे, विचार करू नका फार, पण महत्वाचा मुद्दा असा असतो की आता तुम्हाला सगळ्यांना गुगल रिसर्च आणि अशा बऱ्याच माध्यमातून हे माहिती आहे की पाणी एनर्जी कॅरी करतं किंवा व्हायब्रेशन्स, पाण्यामध्ये ऊर्जा लगेच शोषली जाते आणि ती टिकवली जाते, बराच वेळ धरून ठेवली जाते. म्हणून मग आता आपल्याकडे कसं आहे की तुम्ही जेवताना काही पदार्थ बनवण्यासाठी तरी का होईना तुम्ही पाण्याचा वापर केल्याशिवाय बनवता का? कणिक मळताना पाणी लागतं, भाजी करताना पाणी लागतं, भात लावताना, डाळ करताना, सगळे बेसिक पदार्थ करताना तुम्ही पाण्यानं बनवता. मग आता विचार करा, तुम्ही स्वयंपाक करताना किती आनंदित असता. मुलांवर चिडचिड चाललेली असते, उठत नाहीत, लवकर आवरत नाहीत म्हणून, किंवा मग त्या स्त्रीला कामाला जायचं असतं त्यामुळे तिची गडबड सुरू असते, लवकर होत नाही म्हणून. म्हणजे आनंदात स्वयंपाक करणं हा कन्सेप्ट काही सध्या होत नाहीये. बरंच प्रेशरमध्ये केलं जातं. कोणी मुद्दाम करतं असं नाही म्हणत आहे, पण हे होतं हेही तितकंच खरं आहे. मग ह्या सगळ्यामध्ये होतं काय की तुमची चिडचिड किंवा तुमचं जे काही इरिटेशन आहे त्या सगळे संस्कार ते पाणी शोषतं. त्या पाण्यामध्ये अन्न बनतं. ते अन्न खाऊन तुमची मुलं शाळेला जातात, तुमचे मिस्टर कामाला जातात आणि मग त्यांचे ह्याच टाईपच्या रिॲक्शन त्यांच्याकडे होतात तिकडे. आज ऑफिसमध्ये किरकिर झाली, आज शाळेत असं झालं. काय आहे हे? हा सगळा ऊर्जेचा खेळ आहे. पण ह्यासाठी सतत ती स्त्री प्रसन्न असणं शक्य आहे का? नाही, कारण आपण माणूस आहोत. म्हणून ह्याच्यावर तोडगा काय? 2 गोष्टी. घरात देव असतील तर जे काही तयार केलंय ते थोडं थोडं देवाला पहिले दाखवायचं, त्याला नैवेद्य दाखवायचा आणि मग तुम्ही घ्यायचं वाढून आणि तुम्ही सुद्धा प्रार्थना करून मग जेवायला बसायचं. यानं काय साधलं जातं? तो देव सगळ्या जगाला पोचणार आहे, त्याला तुम्ही द्यायची आवश्यकता नाहीये. पण तरी तुम्ही तुमच्या घरात शिजलेलं अन्न त्याच्यासमोर प्रसादाला म्हणून, नैवेद्याला म्हणून ठेवता आणि प्रसाद म्हणून खाता. आपल्या देवघरात, घरातल्या सगळ्यात जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा असते, कारण आपण तिथे पूजा पठण करतो, स्तोत्र पठण करतो आणि चांगल्या विचारांचं तिथे आवर्तन घडत असतात. त्यामुळे ते अन्न तिथं ठेवलं की त्याच्यावर ते संस्कार होतात. म्हणून आपल्याकडे नैवेद्याला ठेवायचं आणि सगळ्यांनी थोडा थोडा नैवेद्य घ्यायचा, असा कन्सेप्ट आहे. हा एक भाग झाला. दुसरा भाग आहे की तुम्ही जेवायला बसता तेव्हा तुम्ही प्रार्थना का म्हणावी? कारण आपल्याकडे जेवणं हे एक यज्ञ इतकं महत्वाचं आणि पवित्र मानलं गेलंय. आता तुम्ही विचार करा, तुम्ही यज्ञात आहुती घालताना तुम्ही काहीतरी मोबाईल बघत बसाल का? किंवा एकमेकाशी भांडत ती आहुती घालाल का? अशा पद्धतीनं कुणी जेवेल का? नाही. मग तुम्ही कसं केलं पाहिजे? तुमचं पूर्ण लक्ष त्या यज्ञकर्मावर पाहिजे. अशी आपली अपेक्षा आहे आपल्या आयुर्वेदाची की तुम्ही जेवताना तुमचं पूर्ण लक्ष त्या जेवणावर पाहिजे. काय साधतं यानं? आयुर्वेदाप्रमाणे तुम्ही जेव्हा पूर्ण लक्ष जेवणावर केंद्रित करून अवकाश, भूक असताना जेवढं व्यवस्थित वेळच्या वेळी जेवाल, त्या जेवणाचा जो आहार रस तयार होतो तो अतिशय उत्तम प्रतीचा आणि त्याच्यातनं अतिशय चांगलं न्यूट्रिशन मिळतं. आज एक अवेअरनेस आहे सोसायटीमध्ये. सगळेजण मातीच्या भांड्यात कोणी शिजवून खातं, कोणी ऑर्गॅनिक वस्तू आणतं, भाज्या वगैरे, किंवा कोणी कोल्ड प्रेस्ड ऑइल वगैरे वापरतात चांगली म्हणून. अगदी स्वागतार्ह आहेत हे निर्णय, त्याच्यात काही चुकीचं नाहीये. पण हे सगळं वापरताना पुन्हा एनर्जीचा खेळ विसरला जातो. त्यामुळे होतं काय की आम्ही सगळं एवढं करतो तरी आमच्या घरी आजार का? आम्ही व्यायाम करतो, आम्ही सगळं हे करतो, तर ह्याच्यामध्ये कुठेतरी आहे ना की तुम्ही ह्या सगळ्या एनर्जी डिप्लीट होत आहेत, कमी होत जात आहेत. आणि एक असाच मुद्दा आहे पाण्याशी कनेक्टेड, तो म्हणजे तुम्ही बाहेरून घरी येता तेव्हा पूर्वी दारात हातपाय धुवायला सांगायचे आणि मग व्यक्ती घरात यायची. ह्याच्या मागे कारण असं होतं की आपण आपल्या कामानिमित्त किंवा काही ह्याच्यासाठी बाहेर जातो, ऑफिसला वगैरे. दिवसभर आपण काम वगैरे करून जेव्हा कुठेही बाहेर जाऊन घरी येतो तेव्हा आपल्याला नाना तऱ्हेची लोक भेटलेली असतात. आपण बऱ्याच जागी जाऊन आलेलो असतो आणि कळत नकळत तिथली ऊर्जा आपण शोषलेली असते. कशी शोषली जाते? कारण आपल्या शरीरातही 70% पाणी आहे. त्यामुळे आपल्याकडे सुद्धा शरीरामध्ये तुम्ही रक्त म्हणा, लसिका म्हणा, तुमचे त्याच्यानंतर सेरेब्रोस्पायनल फ्लुइड म्हणा, टिश्यू मध्ये सेल्युलर फ्लुइड म्हणा,
अशा अनेक तऱ्हेनं आपल्या शरीरातही पाणी अवेलेबल आहे. त्यामुळे आपण नकळत ती ऊर्जा शोषतो. मग आता ती ऊर्जा घेऊन घरात येऊन ती स्प्रेड करण्याऐवजी तुम्ही जर ती पाणी पाय धुतले तर ती पाण्यातनं वाहून जाते. हा कन्सेप्ट आहे. ही ऊर्जा खूप तीव्र प्रकारची नसते, त्यामुळे हातपाय धुतले तरी बस असतं. मग त्याच्याबरोबर दुसरं उदाहरण कुठे होतं, की जेव्हा तुम्ही कुठेतरी अंत्यविधीला जाताय एखाद्या व्यक्तीच्या, तेव्हा तिथे खूप साऱ्या वेदना, दुःख आणि अशा भावनांची गर्दी असते. म्हणजे खूप हायेस्ट लेवलला निगेटिव्ह ऊर्जा असते. नकारात्मक ऊर्जेचं खूप मोठं प्रमाण असतं अशा ठिकाणी. मग अशा वेळी परत आल्यावर नुसते हातपाय धुवून ती एनर्जी जाणार नसते. सो ऑटोमॅटिकली ती एनर्जी जाण्यासाठी तुम्हाला अंघोळ करायला सांगितली जाते. का तर पूर्ण अंगावरनं पाणी गेलं की ती ऊर्जा वाहून जाईल. मग जर इतका सायंटिफिक विचार आपल्याकडे पाण्यासंदर्भात केला जात असेल, तर आपण त्या व्यवस्थेला, जेवणाची जी काही आपल्याला आयुर्वेदानं घालून दिली आहे, तिच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे ना. आणि ह्याच पद्धतीनं थोडं अध्यात्मशास्त्राकडे पण आपण जाऊ. अध्यात्मात अन्नावरचे 4 संस्कार सांगितलेले आहेत. पहिला संस्कार आहे तो म्हणजे आपण कुठल्या पद्धतीनं पैसा कमवून ते अन्न घरात आणतो, म्हणजे डाळ, तांदूळ किंवा काही भाजीपाला असेल ते. एखाद्याला फसवून, लोकांचं नुकसान करून जर आपण तो पैसा आणत असू चुकीच्या मार्गानं, तर त्याच्यावर पहिला नकारात्मक संस्कार घडून जातो. दुसरं आहे की जी व्यक्ती अन्न बनवते तिची मनस्थिती, जे आपण मगाशी बघितलं, की तिनं जर चिडचिड करत, आरडाओरडा करत, आदळापट करत स्वयंपाक बनवला असेल, तर तो दुसरा संस्कार त्या अन्नावर घडतो. तिसरा संस्कार आहे की जी व्यक्ती सर्व्ह करते, वाढते. आता अशा व्यक्ती जर चिडचिड करत वाढलं, म्हणजे मी चांगल्या मनानं बनवलंय आणि मी घरी नोकराला सांगितलं की साहेब आले की जेवण वाढून द्या, आणि त्या व्यक्तीला घरी जायची घाई असेल, काही आता काही कारण असेल, अगदी आपली मुलं सुद्धा चिडचिड करतात. तर मग तशा वेळी त्यांची जी भावना आहे त्यातनं ते जे वाढलं जातं त्याचेही संस्कार त्या अन्नावर होतात. आणि चौथा आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे ते अन्न तुम्ही कुठल्या मनस्थितीत आणि कुणाबरोबर बसून खाता, त्याचे सुद्धा संस्कार होतात. तुम्ही ऑफिसमध्ये गॉसिप करत अन्न खाल्लं, एखाद्याला नावं ठेवत अन्न खाल्लं. आता लग्न मुंजीला आपण जातो फंक्शन्सना आणि आपण काही फार हेल्दी डिस्कशन्स तिथं मेजॉरिटी होत नाहीत. बऱ्याचदा लोक एकमेकाबद्दल कागाळ्या किंवा चुगल्या करतच खाणीपिणी उरकली जातात. तर ह्या सगळ्या 4 संस्कारातनं जे अन्न बनतं ते तुम्हाला तसं बनवतं. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की आपल्याकडे जे कोणी संत महात्मे आजही असे आहेत, जे कुठल्याही परिस्थितीत कुठेही बाहेर जाऊन काही खात नाहीत, कुणाच्या घरी पाणी पित नाहीत, काही करत नाहीत. हे का असतं? याचं कारण एवढंच असतं की तुमच्या घरात बनवलेल्या अन्नानं, त्या पाण्यानं, त्यांच्या साधनेनं मिळवलेली ऊर्जा खाली जाऊ शकते. तुम्ही वाईट आहात का? नाही, पण त्यांनी जे मिळवलं ते अलौकिक आहे, म्हणून ती लोक त्याची काळजी घेतात. तर हा एक असा ढोबळ मनानं मी डिस्कस केलेला मुद्दा आहे आजच्या भागामध्ये. ह्याच्याबद्दल आणि डिटेल तुम्हाला ऐकायला आवडेल का? तर मला तसं सांगितलं तर पुढचा भाग त्याच्यावर विशेषतः अन्नाच्या ऊर्जेवर किंवा अशा पद्धतीनं आपण बोलू शकू. आपण मला अवश्य प्रतिक्रिया कळवा, म्हणजे त्याप्रमाणे आपण पुढचा आणि तिसरा भाग करू. धन्यवाद.